Hey, what's up guys? This is Ajay. You watching my Wadali Prem YouTube channel. Today we will discuss about how to create own animated game with mobile. So start now on mobile screen. नेहमीप्रमाणे ॲप्लिकेशन लिंक डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करावे लागेल. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओ. सिम्पली आपल्याला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि आपल्यासमोर इथे 3D ग्राफिक पिक्चर आपल्याला मिळणार आहे. नंतर मी आपल्याला एक छोटासा ॲनिमेटेड 3D गेम इथे तयार करून दाखवणार आहे मित्रांनो. सिम्पली आपल्याला कॅरेक्टर चूज करून ड्रॉप करायचं आहे आणि आपल्या पुढे इथे नवीन 3D गेम तयार झालेला दिसणार आहे. तुम्ही या ॲप्लिकेशनच्या मदतीने विदाउट कोडिंग 3D गेम तयार करू शकता आणि मला कमेंट सेक्शनवर कमेंट करून सांगा.